फ्रेग्रन्स बघ ना कशी येते. लगेच माहिती पडते रेल्वेचीच आहे. तिकडे बघा हे गोल्डवाल्यांचे आपले चाललेत 4 जण ना ते. हे 3 आणि 4 हे 4 आमरसची बॉटल आपले पार्सल आहेत. फक्त तुम्ही जेवलेत वाटतं, बाकीला जेवले. तिथे बघा आम्ही आता परत वेगळ्या प्रकारे मच्छी थाली प्रेझेंट केली आहे. है ना ताई, जरा असं दिसायला छान वाटतं ना आता फ्रेम्स मुळे. तुम्हाला मॅट लिपस्टिक पूर्ण दिवस आणि दररोज लावायला आवडतं का? पण तुम्हाला लिप्स ड्राय होण्याची चिंता वाटते का? तेही वेळेच्या पलीकडे जाऊन तुमच्या लिप्सवर ते स्टे करणार का? आणि जर हे सेम लिपस्टिक तुम्हाला मॅट टच, स्मूथ लिप्स आणि कम्फर्टेबल फील देत असेल तर ते सुद्धा पूर्ण दिवसासाठी. तर चला आपण एक चॅलेंज घेऊया या लिपस्टिकचं फ्रॉम 8 AM to 8 PM आणि आपण बघू आपल्या लिप्सवर हे किती स्टे करतं विथ कम्फर्टेबल फील आणि लाईट वेट. म्हणून मामाअर्थने इंट्रोड्यूस केलंय सॉफ्ट मॅट लॉंग स्टे लिपस्टिक, ज्यात इंटेन्स मॅट फिनिश आहे जे 12 तास राहतं आणि कम्फर्टेबल फील देतं पूर्ण दिवस. हे बटर सारखं ग्लाइड करतं आपल्या लिप्सवर, आपल्या लिप्सला सॉफ्ट आणि स्मूथ ठेवतं इन जस्ट 1 स्ट्रोक. प्लस हे आपल्या लिप्सला एक मॅट फिनिश देतो, पूर्ण दिवस आपल्या लिप्सवर स्टे सुद्धा करतं. हे स्मच प्रूफ आणि वॉटरप्रूफ आहे, ज्यामुळे तुम्हाला सतत पूर्ण दिवस टचअप करायची गरज नाही आहे. हे मेड सेफ सर्टिफाईड आहे, म्हणजेच हे टॉक्सिन्स फ्री आणि हार्मफुल केमिकल्स फ्री आहे, जे तुम्ही डेली बेसिसवर यूज करू शकता. हे एनरिच्ड आहे विथ द गुडनेस ऑफ जोजोबा ऑइल, व्हिटॅमिन E, जे आपल्या लिप्सला स्मूथ अँड मॉइश्चराइज ठेवतं विथ #एव्हरीडे मेकअप नॅचरली. यातलं पहिलं इन्ग्रेडियंट आहे जोजोबा ऑइल, ज्यामुळे आपल्या लिप्सला स्मूदन आणि सॉफ्टन ठेवतं. आणि याचं दुसरं इन्ग्रेडियंट आहे व्हिटॅमिन E, ज्यामुळे आपले लिप्स नेहमी मॉइश्चराइज राहतात. आणि हे सर्व खूप सुपर अफोर्डेबल प्राइसमध्ये आहे. सॉफ्ट मॅट लिपस्टिक्स ज्याचं किंमत आहे 399. बाय इट टू ट्राय इट. तर आता बघा मी ही लिपस्टिक अप्लाय करते मलबरी पिंक, आणि आपण सर्वांनी चॅलेंज घेऊया 8 to 8चं. आता मी इथे लावते आहे आणि ना मला लावताना हे खूप लाईट वेट लागतंय आणि खूप कम्फर्टेबल माझ्या लिप्सवर हे अप्लाय होतंय. हे बघा, #फील्स लाईक नथिंग ऑन द लिप्स. पहिलं लिपस्टिकचं नाव आहे मोचा ब्राऊन, दुसरा शेड आहे मलबरी पिंक, तिसरा शेड आहे ग्रेप वाईन, चौथा शेड आहे बेरी न्यूड, पाचवा आहे वुडी रोज, सहावा आहे पेटल पिंक, सातवा शेड आहे रुबी रेड, आठवा शेड आहे रेड डेलिया आणि आपली 9th शेड आहे हनी ब्लश. तर इथे बघा तुम्ही आता एकदम जवळून हे शेड्स सगळे बघू शकता. मामाअर्थचे सॉफ्ट मॅट लॉंगस्टे लिपस्टिक्स हे 9 शेड्समध्ये अवेलेबल आहे आणि हे प्रत्येक इंडियन स्किन टोनला सूट करेन असे शेड्स आहेत. मला मामाअर्थचे प्रोडक्ट आवडतातच, कारण की जेव्हा पण आपण प्रोडक्ट ऑर्डर करतो ते लिंक करतं एका वेबसाईटनी, ज्याचं इनिशिएटिव्ह आहे 2025 पर्यंत ते 1 मिलियन ट्री प्लॅन करणार. तुम्हाला तर माहीतच आहे मामाअर्थचे सर्व प्रोडक्ट्स ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि नायकावर अवेलेबल आहे, पण आता ते तुमच्या नियरबाय सोर्समध्ये सुद्धा अवेलेबल आहे. तर तुम्हाला नियरबाय सोर्समध्ये मामाअर्थचे प्रोडक्ट्स दिसतील तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आता मी तुम्हाला या प्रोडक्टचा कुपन कोड देते SK2023, जो यूज करून तुम्ही फ्लॅट 20% डिस्काउंट घेऊ शकता ओनली ऑन मामाअर्थ वेबसाईट आणि ॲप्लिकेशनवरती, आणि सर्व लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. चला आता हे बघा आपण रेल्वे स्टेशनला पोहोचलो आणि हे मॉर्निंगचे 5:30 आहे आणि आमची गाडी 6 वाजता आहे. इथे बघा ही पेंटिंग किती सुंदर केलेली आहे, मस्त आहे. चाय गुड डे फ्रीमध्ये आपल्याला काय पण फ्रेग्रन्स बघ ना कशी येते. लगेच माहिती पडते रेल्वेची चाय. नाही त्या काकांकडनं आणली ना. आपण तरी पण ते ह्याला वाटतं या पेपरच स्मेल आहे वाटतं. ते किती वाजले बघा, गाडी आमची लेट झाली. 6ला झालं, 6ची गाडी 7ला येणार, 7ला की 7:30 लेट येणार अजून. ते बोललं तुम्ही जेवण बिवण आणलं तर जेवून घ्या. उजेड आला बा, उजेड. हा झाड बघ किती सुंदर आहे. तुमची ट्रेन आलेली आणि लेट बघ किती आहे. किती वाजले बघ, 6ची गाडी 7ला आली. हे थांबव काजल, S7 थांबव काजल, पुढे चालली गाडी. हे पाठून चढ, हे घाई नको करू. बाई इकडून चढ.
34 हा, 35 हा, आणि 37 मिडल आणि अप्पर आहे. बाय बाय. आराम से जाओ, आराम से जाओ. आता क्लिअर दिसते, पहिली काळी दिसत होती. चाय. आता किती वाजले तुम्हाला दाखवतो बघा. आता किती वाजले? बरोबर 7 वाजले. आता मला परत मच्छी आणायला जायचं आहे, फ्रेश मच्छी. आज लंचमध्ये मच्छी थाली आपली. ही बघा आपली गाडी इकडे पार्क केली आहे आणि इकडे रेल्वे स्टेशन आहे. तर अशा प्रकारे काजल पूजा विनय सर्व आता मुंबईला गेले, बदलापूरला गेले. आणि तुम्ही विचाराल की काजल अशीच मधी कशी गेली, तर अशी मधी नाही गेली. तर खूप महिने पण झाले ती इकडे कंटिन्यूस काम करत होते आमच्यासोबत. तर थोडं चेंजसाठी, आणि खूप दिवस झाले ती तिच्या मम्मीला पण भेटली नव्हती, बहिणीला, आणि तिच्या साईडच्या फॅमिलीला पण भेटली नव्हती. म्हणून ती माहेरी गेली आहे. थोडासा रिलॅक्स करू द्या तिला, थोडंसं एन्जॉय करू द्या, आणि मग थोड्या दिवसांनी ती परत येईल. आणि आपलं काम तर इकडे चालूच आहे. आता मम्मी घरीच आहे, जरा रेस्ट करते, झोपली असेल. आता सकाळचे 7:05 वाजलेत. आता बघूया माझ्यात जर एनर्जी असेल, घरी जाऊन झोप नाही आली तर झोप आली तर झोपेल, ना असेल तर मग जट्टीला जाऊन फिश आणेल. कारण आज आपली दुपारी जे आपले गेस्ट आहेत त्यांची आज फिश थाली आहे. आणि माझं रेल्वे स्टेशनवर येणं खूप होतं बाबा. कितींदा मी रेल्वे स्टेशनला येतो. आता परत मला ड्रॉप करायला पण रेल्वे स्टेशनला यायचं आहे. आज जे आपले गोल्डनचे गेस्ट आहेत त्यांना पण आपल्याला ड्रॉप करायचं आहे. ही बघा, बाकी कोण नाहीत पण ही येते बघा. ही एक आहे, ही बघा दुसरी पण आली. चला इकडे. आणि इकडे वडे आणि चटणी. त्यांना दही नको म्हणलं मी चटणी देतोय, आणि वडे बघा एकदम फ्रेश गरम. आणि इकडे सुद्धा तर गरम बनतात आहे. मला एक ट्रे द्या वरती न्यायला. आणि इकडे अजून बनतात आहेत, कारण हे सिल्वरवाले आहेत आणि गोल्डवाल्यांना वेगळे द्यायचे. तिकडे बघा हे गोल्डवाल्यांचे आपले चालले आहेत 4 जण ना ते, आणि 4 दही बरोबर. आणि तरी समजा लागले एक्स्ट्रा तर आपल्याकडे आपण तळतो इकडे. हो चालेल. नाही. आपले जे गेस्ट आहेत गोल्डन रूमचे त्यांचा चेकआउट आहे, पण त्यांना आज बघा 4 आमरसचे बॉटल पार्सल हवेत. तर 1, 2, 3 आणि 4 हे 4 आमरसचे बॉटल आपले पार्सल आहेत. ॲक्च्युली 3 संपले आहेत, पण आमरसचे बॉटल आपल्याकडे आहेत. तर तुम्ही जर इकडे येत आहे, आणि फक्त स्टेवाल्यांसाठीच आम्ही हे दिलं आहे, ठीक आहे. बाहेरच्यांना आम्ही डिलिव्हरी नाही देत आहे. काकी हे न्यायचे आहेत ना आमरसचे बॉटल? नाही असंच न्यायचे आहेत. एवढे घट्ट आहेत ना ते त्याची कन्सिस्टन्सी बघतो एकदम छान आहे, चवीला पण एकदम मस्त. आणि परत ते रेट सेमच आहे आपली 180 रुपीज. ठीक आहे काकी, तुम्ही 2 न्या, मी 2 आणतो. हां गोल्डन आहे. चला मी आलो जाऊन. चला आता इकडे बघा आपल्या गोल्डन रूममध्ये जे आपले गेस्ट आले त्यांचं चेकआउट आहे. आणि त्यांना जरा पार्सलमध्ये चपाती भाजी पाहिजे होती. तिकडे चपात्या किती बांधल्यात ह्या? 10 हवे होते. 10 बोल आहे अजून ना? मग एक टाका होते का कशी गडबड. तर इकडे 10 चपाती पाहिजेत आपल्याला टोटल, आणि भाजी. ठीक आहे, 10 चपाती भाजी. म्हणजे ते कसे ट्रेनमध्ये खातील ना मी गरम. करतेस काय? ओके कर. नमस्ते सर्वांना. तर इकडे आपले गेस्ट आहेत, त्यांनी 2 दिवसासाठी गोल्डन रूम घेतला होता आणि त्यांचा आज चेकआउट आहे. तर आपण त्यांनाच विचारूया की तुम्हाला इकडे कसं वाटलं. चला इकडे असं वाटतं बोर्ड ऑफ मेंबरची टीम बसली इकडे एक. चला तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन? खूप छान वाटलं इथे. म्हणजे स्टाफ पण खूप चांगला आहे आणि क्लिनलीनेस पण खूप मेंटेन केलेलं आहे. आणि एन्व्हायरमेंट खूप छान आहे. म्हणजे दुपारी पण असं गरम वाटलं नाही, अशी हवा होती. हां आता पण आपल्या किती वाजले? 12:30-1च्या मध्ये वाजले आहेत ना, तरीसुद्धा इकडे हवा आहेत बघा ना, व्यवस्थित आहे. आणि स्वच्छता बद्दल बोलला तुम्ही. जेवण पण मस्त, क्वालिटी आणि क्वांटिटी पण अशी भरपूर छान होती. हां फक्त तुम्ही जेवलं वाटतं, बाकीला जेवलं. हां हे तुमचे पॅरेंट्स ना? हां सबस्क्रायबर कोण आहेत इकडे? कोण घेऊन आलं?
आम्ही दोघी. मग इकडे असं झालं, मी गाडीत पण मी ह्यांना विचारलं की ह्या दोघी ह्यांना घेऊन आल्या, म्हणजे ह्यांच्यानंतर हे बघायला लागले आपले व्हिडिओज. हां, आता हे त्यांना आपल्या जेन्युइनली बघून ना हे सर्व पॉझिटिव्ह सांगणार आपल्याला ना. तुम्ही आम्हाला सांगा कसं वाटलं. आम्हाला पण खूप छान वाटलं, मस्त वाटलं. मेन म्हणजे इथे हवा शांत, एकदम रिलॅक्स वाटतं. सगळ्यांनी या आणि इथे मजा करा, एन्जॉय करा. आणि जेवण वगैरे पण भरपूर होतं, मस्त जेवण पण छान. हां, आणि तुम्ही रत्नागिरीमध्ये दर्शन पण घेतलं ना 2 दिवस. हो, दर्शन पण छान झाली इकडे, पावस, महाकाली सर्व. आपण लास्ट टाइम जो व्हिडिओ केला होता माहिती आहे मम्मी, तसं तेच ट्रिप ह्यांना पण आवडली. तुमचा व्हिडिओ बघूनच आम्ही तिकडे गेलो होतो. तर अजून एक प्रश्न, तुम्ही कुठून आलात? आम्ही कुर्ला, मुंबई आहे ना, मुंबई कुर्ल्यावरून. हां, आणि आमचा रिव्ह्यू आम्हाला पण काय अजूनपर्यंत कोणत्याच गेस्टचा काय लोड वाटला नाही, कारण जेवढे येतात ते समजूतदार गेस्ट येतात आहेत. आणि म्हणजे बोलतात ना, जे बघून येतात त्यांना सर्व माहिती आहे इकडे, तर त्यांना पण एक्सप्लेन करायला जास्त लागत नाही. त्यांना ऑलरेडी माहिती आहे की गोल्ड कुठे आहे आणि गोल्डमध्ये काय आहे. नाही, सर्व्हिस खूप छान होती, खूप छान. आणि ही पूर्ण फॅमिली म्हणजे एकदम आपल्या घरच्या सारखीच आहे, त्याच्यामुळे 2 दिवस आमचे कसे गेले कळले पण नाही. असं वाटलं आत्ता चालू आणि आता लगेच जातो. मामाच्या गावाला आल्यासारखं वाटतं. हां, आता तो कालच्या व्हिडिओमध्ये पप्पूच्या गावाला जावे बोलतात. बोर नाही झालं असं गेम्स वगैरे. हो, आम्ही गेम्स पण खेळतो, लुडो हे सगळं. कॅरम एन्जॉय केलं. आणि अजून एक, तुम्ही गोल्डमध्ये एक दिवशी सिल्वरमध्ये वेगळे होते, दुसऱ्या दिवशी सिल्वरमध्ये वेगळी चेक इन झाली. तुमची त्यांच्याबरोबर बॉन्डिंग झाली का? हो, छान. आमची ओळख तर वाढली अशी वेगवेगळ्या लोकांसोबत. नंबर पण एक्सचेंज झाले. हां, मग मी हाच फायदा आहे की आपण जे रूल्स ठेवले ना फॅमिली असे, त्यामुळे कसं एका फॅमिलीला दुसऱ्या फॅमिलीबरोबर बोलायला प्रॉब्लेम नाही काय, आणि चांगले माणसं राहू शकतात इकडे. लास्ट टाइम पण काल पण तुम्ही एकत्र सर्व कॅरम खेळत होतात, आणि ते बड्डे सेलिब्रेशन पण आपण तुम्ही होतात ना त्यांच्या बड्डे सेलिब्रेशनमध्ये. हां, चला मग तुम्हाला पण आमच्यातर्फे थँक्यू आल्याबद्दल. बघा, आज सकाळी जिकडे पार्क केली होती तिकडे पुढे पार्क केली होती, आता इकडे आपण पार्क केली आहे आपली गाडी, आणि आपलं रेल्वे स्टेशन इकडेच आहे. तर इकडे बघा आपल्या गोल्डन रूम आज चेकआउट झाला. आणि आज गोल्डमध्ये कोणी चेक इन नाही आहे, आता सतत गोल्डमध्ये कोण ना कोण चेक इन असतं. तर आपल्या इकडे गोल्डनमध्ये आता उद्या आपले गेस्ट येणार आहेत. आणि एक ओव्हरऑल जे मला आवडलं म्हणजे आपण जे सर्व्हिस प्रोव्हाइड करतो आहे आपल्या गेस्टसाठी, ते त्यांना खूप आवडते आहे. त्यांना एक होमस्टे जो नाव आहे ते आपण एकदम प्रॉपरली बोलतात ना त्याची सर्व्हिस देतो. होमस्टे बोललं की त्यांना पूर्ण आपल्या घरीच आल्यासारखं वाटतं आहे, आपल्या कोणाच्या तरी रिलेटिव्हच्या गावी आल्यासारखं वाटतं आहे. हेच ॲक्च्युली आपल्या सर्वांची सक्सेस आहे. म्हणजे आमच्या पूर्ण टीमची, एक माझ्या एकट्याची नाही तर आपल्याकडे जेवढे काम करणार आहेत ते काजल, मम्मी, इवन तुम्ही सर्व सपोर्ट करता, तुम्ही सर्व बघताय, तुम्ही सर्व एवढे व्ह्यूज देतात आहे, त्यामुळे सर्वांना इकडे यायची एकदम जास्त आवड येते. तर यासाठी माझ्याकडून पण तुम्हाला एक मोठा थँक्यू. फक्त मी तुमच्याकडे आता बघू नाही शकत आहे, इकडे बोलता बोलता जरा कॅमेरा पडला. तेच मी काय बोलत होते, तुम्हाला सर्वांना आम्हाला एवढं सपोर्ट केल्याबद्दल खूप मोठा थँक्यू. इथे बघा, ही एक वेगळी रेसिपी बनते, कधी तुम्ही आलात ना तुम्हाला पण बनवून देऊ. याला काकी काय म्हणतात? कांटा. हे कांटा मच्छी असे एकदम बारीक बारीक असते, त्याला कैचीने कापून बिपून पोट साफ करायला लागतो, बरोबर? साफ केल्यानंतर मग त्याला असं फ्राय केलं जातं. इकडे बघा एक बॅच आणि इकडे एक बॅच झाली, आणि मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो बघा. मस्त मस्त एकदम मस्त. मी तुम्हाला सांगू, एक वेळा कधी कधी आमच्याकडे आलं की कांटा पण मागा, पण थोडी मेहनत आहे ना काकी जरा. म्हणजे बनवायला थोडी मेहनत आहे ना, कारण प्रत्येक एक एक उचलून साफ करायला लागतं बघा. एवढी छोट्या छोट्यांना पण साफ करायला लागतं, पण साफ केल्यानंतर चव एकदम चांगली आहे. आपण ह्याला बोलू शकतो मच्छीची भजी बनवू शकतो, जसे आपण बोंबील कसे खातो काकी आहे ना, तसंच आहे. काटे बिटे बघायला नाही लागत, डायरेक्ट खायचे. कायच नसतं, एका वाटतच नाही, एकदम सॉफ्ट आणि एकदम पूर्ण खाऊ शकते. बघा आता घेतलं डायरेक्ट, जाणून मधून तुम्हाला दाखवता 4-5 खाल्ले मी इकडे. संपले ना. तिथे बघा आम्ही आता परत वेगळ्या प्रकारे मच्छी थाली प्रेझेंट केली आहे. तर त्यांनी पहिलं सांगितलं होतं की मला एक बांगडाच पाहिजे असं, तर जेव्हा जास्त घेतलं तेव्हा एक बांगडा आपण देऊ शकतो, ठीक आहे. तर एका थालीमध्ये बांगडा दिलाय,
मोडवसा दिलाय, कांटा काकीने कांटा बनवलेत नवीन, ते पण टेस्ट करायला दिलेत बघा मी वाटीमध्ये. त्यासोबत कोलंबी आहे आपली, कसला कालवण आहे हा, माशाचाच कालवण आहे. त्यासोबत भात, सोलकढी, तर एकाच बांगडा, हा भातासाठी ना, एकाच बघा बांगडा आहे, हे काय मोडवसा आहे, कोलंबी आहे, तर एकाच हलवा आहे, मोडवसा आणि कांटा आहे. म्हणजे असं जरा वेगवेगळे आहेत सर्व, बरोबर. तर एकाच भाकरी आहे तर एकाच चपाती आहे. हे कसं मल्टिपल ग्रुप्स असेल आणि आपला पण बनत असेल तर आम्ही तुम्हाला असं देऊ शकतो. ठीक आहे, असं सर्व रेडी झालं. आता फक्त भात वाढायचं बघा. हा काकीने भात वाढलेला आहे. ओके, असं एक एक भात झाल्यानंतर एक एक प्लेट रेडी झाली. आणि मग आता फक्त सोलकढी त्याच्यात ऍड करायची. एवढी व्हरायटी झाली ना की आता बघा, एका फॅमिलीने 3 पण प्लेट घेतली तरी आम्ही व्हरायटी असं जरा मिक्सअप करून काही ना काही द्यायला आम्ही ट्राय करू शकतो. आपल्यासाठी बनवलेलं ते पण आपण देतो ना. हा, जसं कांटा मी हे कसं माझ्यासाठी बनवायला लावलं, तर त्याला आपण बोलूया टेस्ट करायला देऊया. ठीक आहे, बघा इकडे आपली प्लेट रेडी झाली. फक्त सोलकढी द्यायची, सोलकढी नंतर देऊया. आता एक एक प्लेट आपण नेऊन देऊया. इकडे बघा एक प्लेट खाली मी घेऊन चाललो बघा. खाली बघा कशी दिसते तुम्हाला, एकदम जास्त भरलेली, एकदम व्यवस्थित. आता ही संध्याकाळची वेळ आहे आणि कधी कधी गडबडीत माझाही राहून जातं. गोल्ड सिल्वर तर रेडी केले उद्या चेक इनसाठी, पण खाली ग्राउंड फ्लोअरमध्ये पण चेक इन होणार आहे, ते मी विसरलो होतो. आता बघा रात्रीची किती वाजले, 9:30. वरती डिनर देऊन झालेला आहे. आता पाठी 4 रेडी करायचे आहेत. त्यासाठी आता गडबड बघा आम्ही काय केली आहे, म्हणजे सर्व इकडे रेडी केलेत बघा. 4 उशा लागणार, ते अंगावर घ्यायला लागणार, बेडशीट लागणार, टॉवेल लागणार, साबण लागणार. हे सर्व आता आपल्याला पाठच्या रूममध्ये न्यायचं आहे आणि लावायचं आहे. ठीक आहे, ते का ताई पण गेले, आता आपण हे घेऊन जाऊया. ते आपल्या ब्लँकेट आणि उशा चालले. आरामात जा. तर इथे बघा आपण खालच्या ग्राउंड फ्लोअर 1 मध्ये आलो, किंवा ट्विन रूम आपण म्हणतो ना, तिकडे आलो. ह्याच्यात सुद्धा 4 बेड आरामात राहतात, 5वा पण राहतो. आता मी हे किचन साईडला आहे, तिकडे एक बेड रेडी केला आहे बघा. न्यू आपला बेडशीट, ब्लँकेट एकदम धुतलेलं, टॉवेल, साबण, उशी ही दिलेली आहे. इकडे आपला बोर्ड आहे, तिकडे कपडेला अटकवायला आपल्याला तिकडे आहे. इथे सुद्धा एक बेड लागू शकतो, ह्याला जॉईंट किंवा गॅप ठेवून पण. आपला डस्टबिन दिलेला आहे, हँडवॉश दिलेला आहे, समोर आपल्या आंघोळ करायला आहे. आणि इथे बघा डबल बेडशीट आहे आपलं. इकडे डबल बेड आहे आपला, क्वीन साईज 5x6, आणि त्यासोबतच आपला एक 3x6 पण बेड आहे. म्हणजे 1 2 3 4 आपले येणार आहेत ना मम्मी गेस्ट आता, म्हणून आपण असा बेड सजवलेला आहे. त्यासोबतच ह्या रूममध्ये काय अपडेट केलं तुम्हाला दाखवतो बघा. इकडे सुद्धा कपडे लावायचा लावलेला आहे. त्यासोबतच इथे फ्रेम लावली आणि इथे फ्रेम लावली आहे बघा. म्हणजे जरा दिसायला लुक बघा, लांबून बघा किती छान वाटतं बघ ते, है ना ताई. जरा असं दिसायला छान वाटतं ना आता फ्रेम्समुळे. बघा मी लास्ट टाइम पण बोललो होतो, असं नाही की ह्याची जरा प्राईस कमी ठेवली म्हणून मी याला अपडेट नाही करणार, ह्याला पण मी अपडेट चांगल्या प्रकारे करणार. चला ब्लँकेट, हां बेडशीट घाला डबल. आणि ह्यालाच कशी मॅचिंग उशी आहेत ना, ही एक आणि दुसरी एक आहे. ओके, इथे बघा आपल्या बुबूंसाठी पण एकदम चांगल्या प्रकारे असं जेवण रेडी होतो. मच्छी मटण असलं की कसं स्टॉक असतो ना, बरोबर ना मम्मी. तू पण जेव. तू काय जेवते जेवायला व्हेजमध्ये काय? शेवगा शेंगाची भाजी, वरण भात ना. वरण भात. आता बुबू रेडी होतील बघा आपले.